मुलं रीडिंग करताना गोंधळ करतात. वॉवेल्स आणि त्यांचे साऊंड, कॉन्सोनंट आणि त्यांचे साऊंड रीडिंग करताना कसे यूज करायचे हे मुलांना माहीत नाहीये. तर मग आजचा व्हिडिओ नक्की पहा. हॅलो ऑल मदर्स. Today's video is for only parents or is for only mothers. जे मम्मी पप्पा किंवा जी आई आपल्या मुलांना घरच्या घरीच इंग्रजी रीडिंग कसे करायचे हे शिकवू इच्छिते त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण आजच्या व्हिडिओमध्ये वॉवेल्स आणि त्याचे साऊंड या संदर्भात एक मी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आपल्या मुलांना सगळे वॉवेल्स आणि कॉन्सोनंट माहीत आहेत. वॉवेल्स आहेत ए, ई, आय, ओ, यू. देर आर 5 वॉवेल्स ए, ई, आय, ओ, यू. हे वॉवेल्स मुलांना माहिती आहेत आणि याचे साऊंड पण मुलांना माहिती आहेत. ए सेज ॲ, ई सेज ए, आय सेज ई, ओ सेज अ, अँड लास्ट यू सेज अ. बट तरीही मुलांचा गोंधळ होतो. सो आपल्याला आज तो गोंधळ दूर करायचा आहे. आज ते कन्फ्युजन मुलांचं कमी करायचं आहे. हा आहे वॉवेल ए. दिस इज वॉवेल ए आणि त्याचा साऊंड आहे ॲ. वॉवेल ए चा साऊंड आहे ॲ. सेकंड वॉवेल आहे ई. ई सेज ए. मुलं नेहमी या दोन मध्ये जास्त कन्फ्युजन करतात. हा वॉवेल ए आहे आणि हा साऊंड ए आहे. ए ए एडक्याचा. हे या वॉवेलचं नाव ए आहे, हा साऊंड ए आहे. मुलं नेहमी या दोन्हींमध्ये गोंधळ करतात. सो ए सेज ॲ, ई सेज ए. हा वॉवेल, या वॉवेलचं नाव ए आहे आणि साऊंड आहे ॲ. या वॉवेलचं नाव ई आहे आणि त्याचा साऊंड आहे ए. सो दोन्हींचा आपल्याला साऊंड ए असाच ऐकू येतो. बट दिस इज वॉवेल ए अँड दिस इज साऊंड ए. थर्ड वॉवेल आहे आय. आय सेज ई. ई ई इमारतीचा. हा वॉवेल आय आहे. या वॉवेलचं नाव आय आहे आणि साऊंड आहे ई. या वॉवेलचं नाव ई आहे आणि हा साऊंड ई आहे. यामध्ये सुद्धा कन्फ्युजन होतं. सो हे सुद्धा आपल्याला, हे कन्फ्युजन सुद्धा मुलांचं क्लिअर करायचं आहे. हा वॉवेल ओ आहे आणि साऊंड आहे आ. हा वॉवेल ओ आहे आणि साऊंड आहे अ. आणि लास्ट वॉवेल यू आहे आणि साऊंड आहे अ. हे सर्व बेसिक साऊंड आहेत. हे सर्व साऊंड बेसिक फोनिक्समध्ये आहेत. या वॉवेल्सला अजून सुद्धा साऊंड आहे. या वॉवेल्सला जसा ॲ साऊंड आहे तसा आ, ए हे सुद्धा साऊंड आहेत. ईला ए किंवा ई असं सुद्धा म्हणतात. आयला ई किंवा आय असं सुद्धा म्हणतात. ओला अ आणि ओ असं सुद्धा म्हणतात. यूला अ किंवा यू असं सुद्धा म्हणतात किंवा ऊ असं देखील म्हणतात. पण हे बेसिक साऊंड आहेत जे आपण मुलांना नर्सरी, ज्युनियर के जी, सिनियर के जीमध्ये शिकवतो. सो या वॉवेल्सची ही नावं आहेत. हे या वॉवेलचं नाव आहे ए आणि साऊंड आहे ॲ. या वॉवेलचं नाव ई आहे आणि साऊंड आहे ए. हे नाव ए, हा साऊंड ए. या वॉवेलचं नाव आय आहे आणि साऊंड आहे ई. हा वॉवेल ई आहे आणि हा साऊंड ई आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाहीये. हा वॉवेल ओ आहे आणि साऊंड आ आहे.
हा वॉवेल यू आहे आणि साऊंड अ आहे. मुलं बऱ्याचदा ए आणि ए, ई आणि ई याच्यामध्ये कन्फ्युजन करतात. सो पहिल्यांदा मुलांचं हे कन्फ्युजन दूर करा. वॉवेल्सचं नाव आणि त्याचं साऊंड यांच्यामधलं कन्फ्युजन दूर झालं तर मुलांना रीडिंग करायला सोपं जाईल. सो आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. थँक्यू अँड बाय.